उपाय करा आणि तुमचा कितीही भयंकर कोरडा खोकला 3 दिवसामध्ये संपुष्टात आणा। नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये फ्रेंड्स मी तुमच्या मनापासून स्वागत करते। आज मी तुम्हाला वातावरणातील बदलामुळे जो होणारा त्रास आहे तो म्हणजे आपल्याला सर्दी, खोकला, ताप या ज्या समस्या आहेत त्या वातावरणातील बदलामुळे आपल्याकडे येत असतात आणि या आलेल्या समस्या सर्दी आणि ताप हे पटकन बरे होत। तर फ्रेंड्स, वातावरणातील बदलामुळे जो होणारा त्रास आहे सर्दी खोकल्याचा त्याबरोबरच जो आपल्याला आपल्या छातीमध्ये साठतो तो म्हणजे कफ, आणि कफ हळूहळू आपल्या छातीतील कफ रिकामा होऊ लागल्यानंतर त्यानंतर आपल्याला जो होतो तो म्हणजे कोरडा खोकला। होय मित्रांनो, कोरडा खोकला घालवण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत साधा सोपा आणि रामबाण उपाय या ठिकाणी बनवून दाखवणार आहे। सर्वांच्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या या एका पदार्थापासून आपला कोरडा खोकला नक्कीच जाण्यासाठी तुम्हाला या उपायाची मदत होणार आहे। फ्रेंड्स, हा उपाय करण्यासाठी आपल्याला 1 ग्लास पाणी लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे आहे तीळ। 1 चमचा तीळ लागणार आहेत। फ्रेंड्स, या उपायासाठी 1 ग्लास पाण्यामध्ये आपण 1 चमचा तीळ हे आपण 1 तासासाठी भिजत ठेवायचं आहे आणि 1 तासानंतर आपण हे जे तीळ आणि पाणी आहे ते आपण सेवन करायचं आहे। या पाण्याच्या मदतीने, या तीळ मिश्रित पाण्याच्या मदतीने आपला कोरडा खोकला जाण्यासाठी आपल्याला हा उपाय नक्कीच 100% इफेक्टिव्ह असा आहे। होय मित्रांनो, या उपायाच्या मदतीने तुमचा कितीही भयंकर कोरडा खोकला असू द्या तो तुमचा संपुष्टात येण्यासाठी या तीळ मिश्रित पाण्याची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे। मित्रांनो, या तिळामध्ये व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणामध्ये असतात, तसेच तीळ हे बलवर्धक आहे, शक्तिवर्धक आहे। तर फ्रेंड्स, या तिळामध्ये व्हिटॅमिन बी, कॅल्शियम, फॉस्फरस इत्यादी जे हे तत्व आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला यामधून मिळत असतात। तर मित्रांनो, तिळाला बलवर्धक मानलेला आहे। थंडीच्या दिवसामध्ये आपण तीळ नियमित आपल्या आहारामध्ये समावेशित करायचे आहेत। तसेच थंडीच्या दिवसामध्ये तर आवर्जून याचं सेवन करायलाच पाहिजे, परंतु आपण हा जो पदार्थ आहे आपण 12ही महिने याचं सेवन करू शकतो। मित्रांनो, जर तुमची सांधेदुखी, गुडघेदुखी, जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही 1 चमचा रोज तीळ खा। यामुळे तुमच्या या समस्या तर संपुष्टात येणारच आहेत, परंतु त्याचबरोबर तुमचं जे केसांचं आरोग्य आहे, जे तुमच्या कंबरदुखीचा त्रास आहे तो देखील तुमचा संपुष्टात येण्यासाठी या तिळाची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे। फ्रेंड्स, हे जे तीळ मिश्रित पाणी आहे ते तुमचा कोरडा खोकला घालवण्यासाठी अत्यंत रामबाण आहे। या पाण्यासोबत तुम्ही हे तीळ चावून खायचे आहेत। या पाण्याला गरम वगैरे करण्याची काहीही आवश्यकता नाही, फक्त हा उपाय तुम्ही असाच करायचा आहे। मित्रांनो, तुम्ही हा उपाय सकाळी उपाशीपोटी करायचा आहे। सलग तुम्ही जर 7 दिवस या उपायाचं सेवन केलं तर तुमचा कितीही भयंकर कोरडा खोकला तुमचा संपुष्टात येणार आहे। तुमच्या घशामध्ये जाणवणारी खवखव ती देखील तुमची संपणार आहे। जर तुम्हाला वारंवार खोकल्याची उबळ येत असेल ती देखील थांबणार आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे। तोपर्यंत धन्यवाद।